वळूयात पुढील बातमीकडे. यावल तालुक्यातील शेतकऱ्यांना मका पिकाविषयी सखोल ज्ञान प्राप्त व्हावे यासाठी आडगाव येथे मका पीक संदर्भात चर्चासत्र आयोजन करण्यात आले होते. तालुक्यातील शेतकऱ्यांनी या चर्चासत्रात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील आडगाव येथे शेतकऱ्यांसाठी मका पीक संदर्भात चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विविध पीक उत्पादन संबंधात बदलत्या नैसर्गिक हवामानाचा जोर फटका जाणवत असल्यामुळे शेती पीक उत्पन्न परिस्थितीचा आढावा घेत मका या पिकाविषयी शेतकऱ्यांना फायदे व तोटे लक्षात येण्याकरिता या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महेंद्र बावीसकर यांनी शेतकऱ्यांच्या मका पीक संबंधित असलेले प्रश्न व समस्यांचे तोंडी उत्तर देत प्रोजेक्टरद्वारे चर्चासत्र रंगविले होते. यामुळे आडगाव कासारखेडे येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चर्चासत्रामध्ये मका पिकाविषयी अधिक सखोल प्रमाणात माहिती जाणून घेण्यात आली. मका पिकात एक सूक्ष्म असं साधारण पीक आहे की जे चार महिने येतं, पण त्यावरही दोन दोन तास बोलण्यासारखं असं आहे काय, त्याच्यात दोन तास ऐकण्यासारखं आहे काय? कारण की मका असं पीक आहे की जे शेतकरी त्याला सहजासहजी घेतो, पण त्याचं बाहेरच्या देशांमध्ये 80 ते 90 क्विंटल पर एकर उत्पन्न करणारे शेतकरी आहेत. तर माझं तुम्हाला विनंती आहे की नुसतं तुम्ही मक्याकडे दुय्यम पीक न पाहता त्याला एक आर्थिक सहाय्य करणारं नगदी पीक कॅश क्रॉप म्हणून पाहण्यात यावं, माझी विनंती आहे. तर आपण शेतकरी जेव्हा इथं आलात, तर माझं तुम्हाला जो काही पट्टा पद्धत सुधारित लागवड पट्टा पद्धत करणे काय, त्याच्यानंतर या पद्धतीमधनं होणारे फायदे मी शेवटपर्यंत तुम्हाला सांगणार आहे. आणि पट्टा पद्धतीचे नुसतं लागवड क्षेत्र बियाणं वाळत नाही, झाडसंख्या वाळत नाही, तर तणांचं नियंत्रण करणे, त्यासोबत अळीचं नियंत्रण करणे, पाण्याचं व्यवस्थापन करणे, खतांचं व्यवस्थापन करणे, त्यासोबत सोबत पाण्यासोबतच योग्य ते कीटकनाशकं, रासायनिक कीटकनाशकं जमिनीत योग्य पद्धतीने टाकणे हे महत्त्वाचं आहे. कारण काय, मोकळ्या पाण्याने खूप मोठ्या प्रमाणावर पाणी भरणे, खतांचं व्यवस्थापन चुकवणे आणि रासायनिक कीटकनाशके चुकीच्या पद्धतीने देणे, याच्याने जमीन ही खरी खतांवर चालली आहे. MDTV साठी बाबूलाल पाटील, यावल.